भगवान भगवान परशुराम भूमि रक्षक छत्रपति संभाजी महाराज की, छत्रपति संभाजी महाराज की, छत्रपति संभाजी महाराज की। हे चित्र मुरगाव नगरपालिके खातीर ते केला, दाखयात सगळ्यांक दाखयात त्याचे क्विनिंग आर्ट म्हणटा एका। छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की। हे तेने चित्र दोन्ही आमदारांकडे विनंती करता की त्यांची नगराध्यक्ष गिरीश बोरकर एखाद्या हँडवर अशी विनंती असा, छत्रपती शिवाजी